Hello everyone, myself Preeti Netam. I am Head of Department of Computer Engineering from CS Institute of Technology. Today we start unit first, that is Abstract Windowing Toolkit of Advanced Java Programming. Introduction. The Abstract Windowing Toolkit is an API to develop a GUI or a window-based application in Java. Abstract Windowing Toolkit हा एक जावाचा API ज्याच्या हेल्पनुसार आपण ग्राफिकल यूजर इंटरफेस किंवा विंडो बेस ॲप्लिकेशन क्रिएट करू शकतो. त्यानंतर AWT कंपोनंट आर अ प्लॅटफॉर्म डिपेंडंट. जसं आपल्याला माहीत आहे की जावा हा प्लॅटफॉर्म इंडिपेंडंट आहे, तर AWT कंपोनंटला आपण प्लॅटफॉर्म डिपेंडंट का बरं म्हणतो? कारण की जे काही AWTचे कंपोनंट आहेत त्यांना जर आपल्याला बघायचं असेल किंवा डिस्प्ले करायचा असेल तर त्याच्यासाठी ऑपरेटिंग सिस्टमची मदत घ्यावी लागते. म्हणून AWT कंपोनंटला आपण प्लॅटफॉर्म डिपेंडंट म्हणतो. त्याच्यानंतर AWT इज अ हेवी वेट. आपण AWTला हेवी वेट का बरं म्हणतो? कारण की जे कंपोनंट आहे ते ऑपरेटिंग सिस्टीमचा किंवा कोणत्या तरी सिस्टीमच्या रिसोर्सच्या यूज करतात, म्हणून आपण AWTला हेवी वेट म्हणतो. मीन्स द AWT इज हेवी वेटेड. Then the java.awt packages provide classes for AWT API such as text field, label, text area, radio button, checkbox, choices, list. Means the AWT package large number of classes which help to include various graphical component in a Java program. म्हणजे AWT हा एक पॅकेज आहे, त्याच्यात आपण खूप साऱ्या प्रकारचे किंवा लार्ज नंबर ऑफ क्लासेस इथे इन्क्लूड केले आहे. त्याच्या मदतीने आपण ग्राफिकल कंपोनंट्स बनवू शकतो किंवा ग्राफिकल यूजर इंटरफेस बनवू शकतो. तर त्याच्यासाठी एक्झाम्पल दिले आहे टेक्स्ट फील्ड, लेबल, टेक्स्ट एरिया, रेडिओ बटन, चेकबॉक्सेस, चॉईसेस अँड लिस्ट अँड मेनी मोर. देन दिस इज द विंडो ऑफ GUI. GUI म्हणजे काय होते? ग्राफिकल यूजर इंटरफेस. म्हणजे काय होते की तो काय करते की इट इज द इंटरॅक्शन बिटवीन सॉफ्टवेअर, इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस अँड विथ द यूजर. म्हणजे इथे आपण कोणते कोणते बटन्स यूज केले, म्हणजे ग्राफिकल यूजर इंटरफेसमध्ये ग्राफिकल कंपोनंट्स कोणते कोणते यूज करतो ते ह्या विंडोमध्ये दाखवत आहे. म्हणजे बटन्स, मेन्यूज, टायटल बार, मेनू बार, कंबो बॉक्स, स्क्रोल बार, etc आर दी ग्राफिकल कंपोनंट्स विच वी यूज इन दिस GUI window. Then next is the AWT hierarchy. In AWT hierarchy, first is a object that is a parent class, next is a component that is a derived class of object, then the component having a multiple subclasses, that is button, label, checkbox, choice, list and container. Again the container having a two types, that is a window and a panel, and again window having two types, that is frame, dialog, and panel having a applet. Means this is a derived class of a panel, and frame and dialog are the derived classes of a window. Okay, all these are the containers. Then what is object? Object class is the topmost class and a parent of all the classes in Java by default. म्हणजे आपण जे कंपोनंट बघितले आहे, बटन्स, चेकबॉक्सेस, कंटेनर्स, etc आर दी सब क्लासेस ऑफ अ पॅरेंट क्लास, दॅट इज ऑब्जेक्ट. ऑब्जेक्टमध्ये जे काही प्रॉपर्टीज आहे आपण हे सर्व त्याच्या सबक्लासमध्ये किंवा डिराइव्ड क्लासमध्ये तिथल्या प्रॉपर्टी आपण एक्सेस करू शकतो. म्हणजेच काय, ऑब्जेक्टमध्ये जे काही तुम्ही सबक्लासेस घेत आहे त्याचे पूर्ण क्लासेसची इन्फॉर्मेशन किंवा ज्या काही प्रॉपर्टीज आहेत ते कुठे राहतात? ऑब्जेक्टमध्ये. देन एव्हरी क्लास इन जावा इज डायरेक्टली ऑर इनडायरेक्टली डिराइव्ड फ्रॉम दी ऑब्जेक्ट क्लास. म्हणजे जे काही आपण कंपोनंट, बटन्स हे सर्व डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली डिराइव्ड कशामुळे झाले? फ्रॉम दी ऑब्जेक्ट क्लास. Then next is a component. Then what is a component? It is a super class of all the graphical class from the variety of graphical classes can be derived. Means it is an abstract class that encapsulate all the attribute of visual component. आता कंपोनंटचा यूज काय होते? म्हणजे जो आपल्याकडे ऑब्जेक्ट हा पॅरेंट क्लास आहे तिथला काही त्याचा हा डिराइव्ड क्लास आहे, तर याच्यात आपण काय करतो, याचे पुन्हा सब क्लासेस बनलेले आहे. म्हणजे कंपोनंटचे पुन्हा सब क्लासेस आहेत. तर आपण कोणते कोणते कंपोनंट यूज करतो GUI मध्ये? बटन आहे, चेकबॉक्सेस, लिस्ट, etc आर दी कंपोनंट. इट हेल्प्स इन डिस्प्लेइंग द ग्राफिकल ऑब्जेक्ट ऑन दी स्क्रीन. हे काय करते की जे काही ग्राफिकल कंपोनंट्स आहे ते आपल्या स्क्रीनवर ॲड करून डिस्प्ले करायचं काम करते. म्हणजे जर मला बटन बनवायची आहे तर मी काय करणार आहे, एक फ्रेम आहे त्या फ्रेममध्ये बटन ॲड करेल. मीन्स आय एम ॲडिंग दी कंपोनंट ऑफ बटन इनसाइड दी
frame. Okay, all user interface element that are displayed on the screen are a subclass of कंपोनंट. म्हणजे जे काही युजर इंटरफेस एलिमेंट यूज करून राहिलो म्हणजे कंपोनंट्स यूज करून राहिलो हे काय आहेत, ह्या कंपोनंटचे सबक्लासेस आहेत. ओके, then component is responsible for remembering the current foreground and background color and the currently selected text font. Also it handles the mouse and keyboard events. Okay, then next is methods of component क्लासेस. आता इथे आपण कंपोनंट क्लासेसमध्ये कोणते कोणते मेथड्स यूज करतो, तर फर्स्ट आहे ॲड मेथड. तर ॲड मेथड काय करेल, जे काही तुमचे कंपोनंट्स आहेत, बटन ॲड करायची आहे किंवा चेकबॉक्स ॲड करायची आहे, लिस्ट ॲड करायची आहे, तर त्याच्यासाठी आपण मेथड यूज करणार आहोत ॲड मेथड. अँड पासिंग दी पॅरामीटर इन ब्रॅकेट दॅट इज कंपोनंट सी. मीन्स इफ आय एम क्रिएटिंग अ बटन बी इक्वल्स टू न्यू बटन, तर मला जर ॲड करायची आहे बटन तर मी काय करणार, ॲड बी. ओके, देन पब्लिक व्हॉइड सेट साईज इंट विड्थ इंट हाईट. हे एखाद्या कंपोनंटची तुम्हाला साईज सेट करायचा आहे तर तिथे तुम्हाला पॅरामीटर पास करावं लागेल विड्थ आणि हाईट. म्हणजे जर मला बटनचा साईज सेट करायचा आहे तर मी तिथे बी डॉट सेट साईज मीन्स बी इज द ऑब्जेक्ट ऑफ बटन. ओके, देन बी डॉट सेट साईज इन ब्रॅकेट 300, 300 means we are setting the size of button that is width of 300 and height of 300 also. Okay, then next is a public void set layout in bracket set layout manager. By default we set the value that is layout manager that is null. It defines the layout manager for the component. Then next is public void set visible and in bracket boolean status. Means we passing the boolean flag value that is true or false, but here if we setting the visibility of component the default value becomes false. Then void remove, this method is used to remove the component. If I want to delete the component button, so here I am using remove in component C parameter I am passing the object of that button. Then void set bound, this set bound set the location and size of a single component are useful only with a null layout. Means set bound मध्ये काय करतो, जो काही कंपोनंट आहे त्याचा साईज किंवा त्याची लोकेशन सेट करायसाठी आपण ही मेथड यूज करतो. मीन्स सेट बाउंड इंट एक्स इंट वाय इंट विड्थ अँड इंट हाईट. Then next is a container. Container is a derived from a component class. It is responsible for managing the layout and placement of graphical component in the container. It is a container which is used to contain the another component like buttons, text field, label, etc. मीन्स आपण काय करतो, जर कंटेनर तुम्हाला बनवायचं आहे तर कंटेनरचं काम काय आहे की जे काही AWT कंपोनंट्स आहेत त्यांना कंटेन करायचा, म्हणजे एक प्लॅटफॉर्म देतो की जर मला एक बटन ॲड करायची आहे तर त्याच्यासाठी हा कंटेनर मीन्स दिस इज द प्लॅटफॉर्म फॉर दॅट AWT कंपोनंट. देन द क्लासेस दॅट एक्सटेंड कंटेनर क्लास आर नोन ॲज containers such as a frame, dialog and a panel. आता frame, dialog and panel हे काय आहे, this is nothing but a container. Okay, then container is responsible for laying out any component. कंटेनरचा काय कशासाठी रिस्पॉन्सिबल आहे की जे काही कंपोनंट आहे ते त्या कंटेनरमध्ये कंटेन करायसाठी किंवा लेईंग आउट करायसाठी आपण त्या कंटेनरचा यूज करतो. तर फॉर एक्झाम्पल फ्रेम, डायलॉग अँड पॅनल आर द एक्झाम्पल ऑफ कंटेनर. म्हणजे फ्रेममध्ये किंवा डायलॉगमध्ये किंवा पॅनलमध्ये आपण ह्या अनादर AWT कंपोनंट ॲड करायचा काम करतो. ठीक आहे, दॅट इट कंटेन्स थ्रू द यूज ऑफ लेआउट मॅनेजर. Then method of container void set font, set the font of that container, and void set layout, it set the layout of that container. Then next is a panel. Panel, this is nothing but a container, is concrete class, it doesn't add a new method. Then the panel is a container that doesn't contain title bar and menu bar and बॉर्डर. आता पॅनलमध्ये कोणत्याही प्रकारचा टायटल बार, मेनू बार किंवा बॉर्डर नसते. का बरं, कारण की सपोज तुम्ही एक्झाम्पल घ्या कॅल्क्युलेटरचा, तर कॅल्क्युलेटरमध्ये एक
आपण फ्रेम क्रिएट करतो, तर फ्रेमच्या आतमध्ये जे काही आपण टेक्स्ट फील्ड घेतो, टेक्स्ट एरिया घेतो, बटन घेतो, तर त्याचा जो बाजूचा साईड राहते तो ब्लँक राहतो, म्हणजे तो काही एक पॅनल आहे. एक पॅनल म्हणजे फ्रेम टाईप एक आपण विंडो प्रोव्हाइड करतो, त्याच्यात तुम्ही अनादर कंपोनंट AWTचे तुम्ही ॲड करू शकता, म्हणजे बटन, टेक्स्ट फील्ड वगैरे. ओके. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे विंडो. द विंडो इज अ कंटेनर दॅट हॅव नो बॉर्डर अँड मेनू बार. विंडोमध्ये सुद्धा कोणतीही बॉर्डर राहत नाही किंवा मेनू बार सुद्धा राहत नाही. यू मस्ट यूज अ फ्रेम, डायलॉग और अनादर विंडो फॉर क्रिएटिंग अ विंडो. म्हणजे तुम्हाला फ्रेम बनवायची असेल किंवा डायलॉग बनवायचा असेल तर त्याच्यासाठी एक प्लॅटफॉर्म प्रोव्हाइड करत आहोत, त्यालाच म्हणतो आपण एक विंडो. ओके. देन नेक्स्ट इज अ फ्रेम. इट इज अ सब क्लास ऑफ विंडो. फ्रेम काय आहे? हा विंडोचा एक सब क्लास आहे. आता फ्रेम this is also a container that contain title bar, menu bar, border and resizing corner. Okay. It can have other component like button, text field etc. म्हणजे सपोज मी एक फ्रेम क्रिएट करत आहे फॉर क्रिएटिंग अ कॅल्क्युलेटर, तर वर जो टायटल बार राहतो त्याच्या बाजूला मिनिमाइज, मॅक्झिमाइज किंवा क्लोजची बटन दिली जाते, किंवा तिथे मी मेनू प्रोव्हाइड करू शकतो फॉर ॲडिशन, सबस्ट्रॅक्शन और मेनी मोर, आणि त्याला मी बॉर्डरसुद्धा सेट करू शकतो. ओके. दिस इज अ डिफरन्स बिटवीन फ्रेम, विंडो अँड पॅनल. मीन्स इन फ्रेम containing title bar, menu bar, border and resizing corner. It can have other component like button, text field etc. Okay. Then methods of frame are void set title to string title. Means here I am setting the title of my frame, that is calculator. Okay. And set background for setting the background color. Then working with a frame window. When I am work on a frame window, first step to extend frame class. म्हणजे ऑलरेडी एक फ्रेम क्लास आपल्या AWT पॅकेजेसमध्ये क्रिएट केलेला आहे, तर आपल्याला जर फ्रेम क्रिएट करायची आहे तर सिम्पली क्लास आणि क्लास नेम देऊन फ्रेम क्लासला तुम्ही एक्सटेंड करू शकता. म्हणजे फ्रेम क्लास क्रिएट करायसाठी ज्या काही प्रॉपर्टी ऑलरेडी इनबिल्ड AWT पॅकेजेसमध्ये आहे ते फक्त तुम्हाला यूज करायचे बाय युझिंग एक्सटेंड कीवर्ड. देन नेक्स्ट इज अ कन्स्ट्रक्टर आर. तर तुम्ही कन्स्ट्रक्टर कोणते यूज करू शकता? दॅट इज फ्रेम. म्हणजे ऑलरेडी जो क्लास बनलेला आहे फ्रेम, त्याच नावाचा कन्स्ट्रक्टर सुद्धा बनवू शकता. आता कन्स्ट्रक्टर म्हणजे काय? द कन्स्ट्रक्टर इज अ सिमिलर ॲज दॅट क्लास नेम. ज्या नावाचा क्लास बनलेला आहे, म्हणजे फ्रेम नावाचा क्लास बनला आहे, तर कन्स्ट्रक्टर सुद्धा तुम्हाला त्याच नावाचा क्रिएट करावं लागेल. ठीक आहे. देन फ्रेम अँड स्ट्रिंग टायटल. म्हणजे फ्रेमसोबत तुम्हाला काही स्ट्रिंग टायटल पण प्रोव्हाइड करायचं आहे तर तुम्ही सेकंड कन्स्ट्रक्टर मेथडसुद्धा यूज करू शकता. त्याच्यानंतर सेटिंग अँड गेटिंग विंडो साईज. त्या फ्रेमचा जर तुम्हाला साईज सेट करायचा असेल तर तिथे तुम्ही इंट विड्थ किंवा इंट हाईट हा पॅरामीटर पास करू शकता, किंवा डायमेन्शन न्यू साईजसुद्धा प्रोव्हाइड करू शकता. त्याच्यानंतर शोईंग अँड हायडिंग फ्रेम. ती तुम्हाला फ्रेमची व्हिजिबिलिटी काय द्यायची आहे, तर तिथे तुम्ही मेथड यूज करू शकता व्हॉइड सेट विजिबल इन ब्रॅकेट बुलियन व्हिजिबल फ्लॅग. आता व्हिजिबल फ्लॅगमध्ये तुम्हाला व्हॅल्यू पास करायची आहे ट्रू किंवा फॉल्स, बट बाय डिफॉल्ट वी सेट द विजिबिलिटी फॉल्स. ओके. देन नेक्स्ट इज अ फ्रेम क्लास. We can create a standalone AWT based application. The frame provide main window for the GUI application. ओके. फ्रेम क्रिएट करायसाठी आपण स्टँडअलोन AWT बेस्ड ॲप्लिकेशनचा यूज करतो. आता स्टँडअलोन AWT बेस्ड ॲप्लिकेशन मीन्स देर इज no need of any server or internet connection. That program runs on local devices. Okay. Then there are two way to create a frame: by instance of frame class and class, and next is the extending frame class. दोन वे दिले फ्रेम क्रिएट करायसाठी. आता इन्स्टन्स ऑफ फ्रेम क्लासमध्ये म्हणजे ऑलरेडी जो तुमच्याकडे फ्रेम क्लास बनलेला आहे त्याचा ऑब्जेक्ट क्रिएट करून तुम्ही डायरेक्टली फ्रेम बनवू शकता. म्हणजे ऑलरेडी ज्या प्रॉपर्टीज एक्झिस्ट केल्या आहेत त्या प्रॉपर्टी यूज करून तुम्ही डायरेक्टली फ्रेम क्रिएट करू शकता. आणि एक्सटेंडिंग फ्रेम क्लासमध्ये सुद्धा तुम्ही ज्या प्रॉपर्टीज आहेत त्या एक्सटेंड करून एक नवीन फ्रेमसुद्धा क्रिएट करू शकता. ओके. Then here is the example of creating frame by extending the frame class. First, to import java.awt.star package,
then create a class first, means here I am creating the class name first by extending frame class. Okay, then starting constructor first. Constructor is similar as that class name. Okay, the first also the class name and constructor name is similar as that class name, that is first. Okay, then add the button inside that constructor, that is button b equals to new button and passing parameter click me. Then set the bound of that button, that is b dot set bound in bracket 30, 100, 80 and 30. In previous slide I already discussed about the method of component. There are already giving the use of set bound method. म्हणजे set bound मेथडचा यूज कशासाठी होतो, त्या बटनचा साईज आणि लोकेशन सेट करायसाठी. तर इथे पॅरामीटर पास केले आहे इंट एक्स, इंट वाय, विड्थ अँड हाईट. म्हणजे एक्सची व्हॅल्यू 30, वायची व्हॅल्यू 100, देन विड्थची व्हॅल्यू 80 आणि 30 ही आहे हाईट. ओके, then add method to add the button, add b. Okay, b is the object of that button. Then set the size of that button, that is 300. Then set layout by default value null and visibility of that button becomes true and close the constructor. Okay, then start our main method, that is public static void main string args. Okay, and create here first f, means create object of that class name first f equals to new first. Okay, then closing of main function and closing of class. And here is the output of that frame, that in frame contain the click button. Okay, then here is the example of creating frame by using the instance of frame class. Okay, here import java.awt.star, then create a class first frame. Okay, the first frame is a class name, and similarly we create a first frame as a constructor. Okay, then in opening bracket of constructor create a frame f equals to new frame. There is a difference between instance and extending class. In previous example we already extend the frame class, but in this example we create frame f equals to new frame. म्हणजे आपण एक नवीन फ्रेम इथे क्रिएट करून राहिलो. इथे आपण प्रॉपर्टी एक्सटेंड करून राहिलो का, नाही, इथे आपण फ्रेमचा एक इन्स्टन्स क्रिएट करून राहिलो. ओके, सिमिलरली आपण बटन सुद्धा इथे क्रिएट करून राहिलो, बटन बी इक्वल्स टू न्यू बटन क्लिक मी. ओके, देन सेट दी साईज ऑफ दॅट बटन बी इक्वल्स टू सेट बाउंड. ऑलरेडी सेट बाउंडचा यूज कशासाठी असतो ते सांगितलं आहे, म्हणजे त्याचा लोकेशन आणि साईज सेट करायसाठी. ठीक आहे, आता एफ डॉट ॲड बी. आता एफ म्हणजे फ्रेममध्ये आपल्याला बटन ॲड करायची आहे, म्हणून आपण जो फ्रेमचा ऑब्जेक्ट दिला आहे त्याला आपण कशाने कॉल करून राहिलो, बाय ॲड बी फंक्शननी. म्हणजे त्या फ्रेममध्ये बी नावाची बटन ही ॲड करायची आहे आपल्याला. ठीक आहे, देन एफ डॉट सेट साईज, इट इज यूज टू सेट द साईज ऑफ दॅट फ्रेम. त्या फ्रेमचा साईज आपण 300 विड्थ आणि 300 हाईटनी सेट करून राहिलो. ओके, देन एफ डॉट सेट लेआउट, त्या फ्रेमचा लेआउट मॅनेजर सेट करून राहिलो, दॅट इज बाय डिफॉल्ट नल. देन एफ डॉट सेट विजिबल, फ्रेमची व्हिजिबिलिटी सेट करायसाठी आपण इथे बुलियन व्हिजिबल फ्लॅग पास केला आहे ट्रू. ओके, देन हिअर इज क्लोजिंग ऑफ कन्स्ट्रक्टर अँड देन स्टार्ट अवर मेन मेथड, दॅट इज पब्लिक स्टॅटिक व्हॉइड मेन स्ट्रिंग args. ओके, अँड हिअर वी क्रिएट ऑब्जेक्ट ऑफ दॅट क्लास नेम, that is first frame f equals to new first frame, and here is closing of main method and closing of classes, and here we give output of that frame. Here we add click me button. Okay, and next topic we will discuss in next video. Thank you.